तर इथे मॅच स्टार्ट करायचंय. इथे सन्मान केलं जाईल, एका बाजूला मॅच चालू देखील राहील. तिथे सन्मानित केलं जातंय. शुभा आपण पाहतोय बाराम नाईक साहेब सरपंच आहेत प्रत्येक मान्यवरांचं इथे सन्मानित केलं जात आहे. तब्बल पांडुरंग नाईक सरांच्या शुभा हस्ते इथे सन्मानित केलं जात आहे. मोहन शेठ नाईक यांना देखील सन्मानित केलं जात आहे या स्पर्धेच्या माध्यमातून. इथे उद्घाटन ज्या वेळेस झाला तर जाऊया इन एन ऍक्शन. वक्रतुंड महाकार्य सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्न कुर्मेव देव सर्व कार्य सुसर्वदा सर्व मांगल्य मांगल्य शिवे सर्वाधि साधिके शरतंबेकीय गौरी नारायणे नमस्तुते. तर सगळं सर्व प्रेक्षकांना खिलाडू वर्गाला आणि सर्व मान्यवरांना माझा प्रेमाचा आणि मानाचा आणि प्रेमाचा जय शिवराय. शुभ सकाळ. सकाळ असरी असावी शिवरायांची मूर्ती नजरेसमोर असावी मुखी असावे एकच नाव सोपवी सर्व काय सर्व काम. इथे मॅच स्टार्ट होतोय. यावेळेस सुरेख फटका होता यावेळेस बरोबर पॉईंटच्या आणि कव्हरच्या मधूनमधून चेंडू काढतोय. यावेळेस टिप क्षेत्रामध्ये ट्रॅव्हल होईल तोपर्यंत कुठ गुडराने बिटवीन द विकेट पाहायला मिळाली आहे. आयन स्पोर्ट्स नांदगाव टॉस जिंकल्याने तर ते चॉईस दिली आहे बॅटिंगची. इथे हलक्या हाताने फक्त सॉफ्ट ड्राईव्ह खेळला गेला चेंडू ट्रॅव्हल होईल एक धावी ते मिळेल एक धावीन धावपलकावरती धावा लागलेत तीन. दोन चेंडूचा खेळ संपला आहे. इथे टॉस जिंकले तर बॅटिंग करण्याचा निर्णय घेतला. तो फलंदाज मैदानाच्या आतमध्ये आहे चेतन आणि प्रतीक स्ट्राईकवर चेतन चेतनसाठी हा चेंडू होता सॉफ्ट हँडेड स्ट्रोक खेळला आहे. यावेळेस बॅकअप चांगलं आहे क्षेत्ररक्षक मी म्हणेल. प्रतीक उतार आणि चेतन कुठले ही जोडी मैदानाच्या आतमध्ये आहे. तर गोलंदाजी मार्कवर तयार झाला होता पहिलं शतक घेऊन संदेश संजय वास्कर. यावेळेस चांगला फटका होता मिड ऑन दरम्यान चेंडू फील्ड होतो आहे. तोपर्यंत तू मॅम जरूर झाली होती. इथे मी म्हणेन खूप दर्जेदार क्षेत्ररक्षण दाखवलं हे खूप चांगलं आहे. कारण क्रिकेटमध्ये ज्या संघाचं क्षेत्ररक्षण चांगलं असतं ना तो संघ नेहमी आम्ही जिंकताना पाहिले आणि इथे दर्जेदार क्षेत्ररक्षक गोलंदाज तयार आहे. यावेळेस फटका पासला गेलाय पहिला धक्का मिळतो बॅटिंग करणाऱ्या टीमला. प्रतीक उदार बॅक टू द पॅबिलियन. नकुलजी नाईक साहेब या व्यासपीठावर तुमचं देखील स्वागत आहे. यश चॅम्पियन्स ट्रॉफी 2021 मध्ये आपलं मनपूर्वक आणि हार्दिक असं स्वागत. यश मिळतो पहिला मेहर स्पोर्ट्स कुंडवालला. प्रतीक उदार सारखा एक घातक फलंदाज परतल्यानंतर धावपलकावरती धाबा आहेत फक्त चार धाबा. नवीन फलंदाज इथे इंटर्न झाला आहे. यावेळेस देखील सिंगल धाव इथे घेतली जाईल. एकिरे धावाचा कन्वर्ट दुहेरी धावामध्ये करण्याचा प्रयत्न जरूर केला असता मात्र क्षेत्ररक्षण तेवढ्या दर्जेदार आहे. तर पंचांचा इशारा इथून आला एंड ऑफ द ओव्हर. पहिला ओव्हरचा इथे खेळ समाप्त झालाय. जो शतक आतड होतो संजय वास्करनं धावपलकावरती धाब आहेत एक विकेट बाद पाच धावा. डीजे प्लीज. शतक जेव्हा टॉस जिंकला होता संघनायकानं कॉल दिला होता बॅटिंगचं. प्रतीक सारखा फलंदाज परतल्यानंतर नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये इंटर झालाय मनीष फडके. चेतन कुठले आणि मनीष फडके हे दोन जोडी आपण मैदानाच्या पाहतोय. खूप इन अँड ऍक्शन मध्ये यावर्षी खूप भन्नाट फॉर्म मध्ये आहे चेतन कुठले. यावेळेस नवीन गोलंदाज समाधान वास्कर गोलंदाजी मार्कवर आहे. संबंधाचा हा चेंडू शॉर्ट अँड पुल करायचा सक्सेस मिळत नाही. ते जेल मात्र ड्रॉप केली जाती आहे. क्रिकेटमध्ये नेहमी छोट्या छोट्या चुका वातावरण गरम करण्याचं काम करत असतात आणि इथे मिळेल जीवदान किती धावा देऊन जाईल हे देखील पाहावं लागेल या मॅचमध्ये.
पहिला चेंडू सुरेख होता, शॉर्ट हँड पुल करायचा होता, फटका फसला गेला होता, टायमिंग जुळला नव्हतं, तिथे क्षेत्ररक्षक थोडीशी चुकी करतोय. काऊ कॉर्नर क्षेत्रामध्ये असणारा क्षेत्ररक्षक यावेळेस थोडासा लेझी क्रिकेट मी म्हणेन. यावेळेस शॉर्ट हँड पुल पुन्हा तेच प्रयत्न केले होते, चेंडू ट्रायबल होईल, डिक्लेअर झोन मध्ये मिळेल एक धाव आणि एक धावीने धावपलकावरती दाबा लागलाय सात. सलामीला गेला होता प्रतीक उद्धार, एक घातक फलंदाज आहे. यावेळेस स्लो चेंज द पेस केला, यावेळेस पंचांचा इशारा येणं बाकी असेल. यस इट इज अ वाईट. संतोषजी चौधरी सर आपण पाहतोय प्रमुख पंचांच्या भूमिकेत, स्क्वेअर लेग पंच दोरकनाथ चोरगे सर. यावेळेस एक अवांतर धाव एकशा स्वरूपात मोजावी लागेल. यावेळेस देखील चेंडू शॉर्ट पिच होता, शॉर्ट अँड पुल करायचा, सक्सेस मिळेल का? यस सक्सेस मिळाला, चौकार. चौकार आल्यानंतर इथे पाहतोय बारा धावा धावपलकावरती आहेत. दुसरं शतक प्रगती पथावर आहे, चार ओव्हरच या शॉर्ट टाइम क्रिकेटमध्ये मोठ्या धावसंख्येपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. इथे समाधान तयार असेल. यावेळेस चेंडू खोदून काढलाय, फटका चांगला आहे, टायमिंग चांगलं जुळलं होतं, एक धाव सिंगलचा कन्वर्ट दुहेरीमध्ये करायचं होतं, आता प्रयत्न नाकार दिलाय चेतननं. कारण चेतनला माहित आहे माझ्या बॅटमध्ये देखील ते फटके आहेत, कारण एखादा खराब चेंडू मिळाला तर मी देखील त्याचा चांगला फटका खेळू शकतो आणि ह्या कॉन्फिडन्सने ते बॅटिंग करताना. तेरा धावा धावपलकावरती आहेत. समाधान वास्कर गोंदाजीसाठी तयार होईल पुनर्श एकदा. यावेळेस देखील पहा काय स्लोरम पद्धतीचा चेंडू आताले होता, पाचवा चेंडूची फेकी केली, एक चेंडू जातोय डॉट आणि धावपलकावरती स्थिर आहेत. स्कोरबोर्ड वर 13 धावा फक्त. यावेळेस देखील शॉर्ट टाइम पुल केलाय, सक्सेस मिळेल का? पंचांचा इशारा इथून येणं बाकी असेल. नक्कीच पंचांचा इशारा ऐकणं असेल. फटका चांगला होता मात्र ग्राउंड आपण पाहतोय खूप शॉर्ट आहे, त्यामुळं एकच धाव या फटक्यावरती मिळेल. आणि एकूणतरीत 12 चेंडूचा खेळ समाप्तीवर आहे आणि गुंतालिकेवरती धावा लागले 14, 7 सरसाने 14 फलंदाज बाद झाला. एक बॅटिंग करताना आपण पाहतोय नांदगाव संघ डीजे. दुरून आयलोय दर्शन घेवाला तुझा मिले करू, दुरून आयलोय दर्शन घेवाला तुझा मिले करू. ये दिसताय सुंदर फार जाई मला कारल्याचा डोंगर, दिसताय सुंदर फार जाई मला कारल्याचा डोंगर, दिसताय सुंदर फार जाई मला कारल्याचा डोंगर. तिसऱ्या फेरीमध्ये गोलंदाजसाठी गोलंदाज झाला आहे. गोलंदाजी मार्क वर श्रीकांत भोईर. यावेळेस वेग आहे, वेगावरती प्रहार केलाय, पहिल्या चेंडूवरती सक्सेस मिळाला, फटका पसला गेला, बॅक टू बॅक दुसरा विकेट आपण पाहतोय तंबूच्या आश्रयाला. फलंदाज बाद श्रीकांत भोईर तर यश मिळतं पहिल्या चेंडूवरती. आठवण करून दिली ज्या भुवनेश्वर कुमारनं ज्यामध्ये क्रिकेटमध्ये आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये डेब्यू केला त्या पहिल्या चेंडूवरती फलंदाज देखील बाद केला गेला होता. चर्चा जरूर करू. यावेळेस शॉर्ट अँड पुल केलाय. यस आय एम हँडसम 6 रन यूज इट 6 धावा. स्वराज्यासाठी लढले मागले परवाना केली जीवाची, स्वराज्य निर्माण केले ही कहाणी त्या राजाची, ही कहाणी त्या राजाची. हे झालं ना कधी होणार नाही.
सतीश पड़के ने दाखवले माझ्यातील क्षमता आहे. आपला विजय सोडा आपला पराभव देखील शत्रूला घाम फोडणारा पाहिजे. आणि त्याच बरसचा प्रयास केल्यानंतर सफलता लाभते. यावेळेस मनीष फडकेला काय फडका सजवला गेला. खूप चांगलं क्रिकेट त्याच्या फटकेच्या भात्यामध्ये येते. तेवढाच टपेस संघ साईड दुसऱ्या बाजूला फाईट करतोय. समाधान वासकरचा तो संघ आहे. मेहर स्पोर्ट्स कुंडवाल संघ धावपलकावरती धाव आहेत एकंदरीत 20-0. दोन विकेट लॉस झाले. सलामीला गेला प्रतीक परतला. तर नंतर आपण पाहतो चेतन देखील परतला. गोलंदाज तयार. यावेळेस स्ट्रेट ड्राइव्हचा फटका क्षेत्रश अवेलेबल. गुड क्वालिटी ऑफ द कॅच. फलंदाज बाद. लई बल आलं माझ्या दुबल्या पुरात. लई बल आलं माझ्या दुबल्या पुरात. शिवराया बोल जाना माझ्या घरात. शिवराया बोल जाना माझ्या घरात. धावपडका बने बाद होणारा फलंदाज पण पाहिला. यावेळेस मनीष फडके एक षटकार दाखवलं त्याचं प्रतिउत्तर दिलं. तो शेर तो मैं सव्वा शेर हे सांगतोय गोलंदाज श्रीकांत भोईर. या चेंडूवरती विकेट मिळाला तर कैलासजी नाईक यांच्याकडून तब्बल कैलासजी भोईर यांच्याकडून तब्बल 200 रुपयाचं कॅश प्राईज असेल गोलंदाजासाठी. या चेंडूवरती विकेट हवी आहे. यावेळेस पाच चेंडू भन्नाट वेगानं फेकला होता. चेंडू सोडून यावेळेस मिस झालं. चेंडूनं बॅटचा तालमेल जुळत नाहीये. चेंडू विकेट किपराच्या आतामध्ये जातोय. विकेट किपर देखील आपली भूमिका खूप चांगली निभावताना कारण धावपळकावरती धाप आहेत फक्त 20. मी नांदगाव संघाला एवढंच म्हणेन काटे टू झिरो 20-20 धाबा धावपळकावरती आहेत. एकापेक्षा एक सरस चेंडू फेकतो. यावेळेस श्रीकांत भोईर फक्त एक षटकाराचा अपवाद वगळला तर एकही धाव खर्च केली नाहीये. खूप चांगलं प्रदर्शन. यावेळेस बॅटच्या मधोमध फटका पसला गेला. चेंडू बराच वेळ हवेमध्ये फ्लाय होतोय आणि इथे जेल मात्र जमिनीला दान केली जाते. तोपर्यंत गुडराईन बिटवीन द विकेट खूप चांगली होतील मिळतील. या चेंडूवरती दोन धावा. या दोन धावा इथे ऍड केल्यानंतर धावपळकावरती धावा लागले आहेत एकंदरीत 22-22 धावा. नक्कीच युवा स्पोर्ट्स नांदगाव आयन स्पोर्ट्स नांदगाव आपण पाहतोय. तब्बल मी नांदगाव संघासाठी एवढंच म्हणेन कारण काटेवरती चालणारी पावलं ध्येयापर्यंत लवकर पोहोचतात कारण रुतणारे काटे त्याच्या पायाचा वेग वाढवत असतात. आता आपले गेअर शिफ्ट करावे लागतील कारण जर पाहिलं गेलं 18 चेंडूमध्ये फक्त धावा बनला आहेत 22 धावा. शेबरचं शतक आहे. स्लॉगिंग शतक आता नेसरी संघनायकाने प्राचार्य केलंय. गोलंदाजी मार्कवर गोलंदाज आहे रतन भोईर. मयूरने हा रिओ शॉट केला आहे. सक्सेस देखील मिळेल. वा चेंडू धुलीला चाटत पुसत आगला वाजतो सीमा पार. मिळतील ना 4 धावा. आले किती न गेले किती कोणी आसमान झाले. खूप चांगली बॅटिंग केली. पहिल्याच आपण पाहतो मयूर फडके पहिल्या चेंडूवरती चौकार देखील लगावला ज्याप्रमाणे आठवण करून दिली वीरेंद्र सेहवागची. पहिल्या चेंडूवरती लगावणारा जणा चौकार. इथे पुन्हा एकदा रिवर्स फटका अटेंड केलाय. यावेळेस मात्र अंतर कापता आलं नाही. फलंदाज बाद.
परतले तंबूच्या आसऱ्यामध्ये नवीन फलंदाज इंटर झालाय निशांत उद्दार. यावेळेस पहा पंचांनी नो घोषित केला. 1+1 दोन धाबा इथे ऍड केल्या जातील. एक्स्ट्रा स्वरूपात येणारे हा धाबा एकोणतरीत धाबा धावपळकावरती लागलेत. 28 फाईट केली जाऊ शकते कारण नांदगाव संघाची गोलंदाजी तेवढी दर्जेदारी आहे. रतन भोईर फ्री हिट असेल या चेंडूवरती नक्कीच. हा चेंडू असेल फ्री हिटचा. किती धावा मिळवेल बॅटिंग करणार संघ. यावेळेस देखील शॉर्ट पिच पद्धतीचा चेंडू आता लांबिलेल. एक धाव एक्स्ट्रा स्वरूपात डिक्लेअर स्वरूपात इथे मिळणारी ही धाव इथे ऍड केली जाईल आणि एकोणतरीत धावा धावपळकावरती लागले आहेत. 29-29 फोर विकेट लॉस बॅटिंग करतोय नांदगाव संघ. तर संयोजक आयोजक चेंडूची पूर्तता करा मैदानाच्या आतमध्ये. या स्पर्धेचे आपण पाहतो आहे शिल्पकार रोहिताची नाईक साहेब यांच्या माध्यमातून प्रत्येक वर्षी स्पर्धा आपल्या व्यासपीठावर समोर येत असते. टेनिस बॉलच्या क्रिकेटच्या पटलावरती पाहायला मिळते यश चॅम्पियन्स ट्रॉफी 2021. यावेळेस गोलंदाज रतन भोईर खूप चांगली बॉलिंग रतनने दाखवली. बॅकफुटवर ढकल मी म्हणेल श्रीकांत भोईर न कारण एक षटकार आला तदनंतर मात्र दोन विकेट दोन चेंडू डॉट फेकले तदनंतर त्या ओव्हर मध्ये फक्त धावा आल्या होत्या 8 धावा. समाधान वास्करच्या नक्कीच चेहऱ्यावरती ते आनंद असेल. आपल्या संघाने केलेली थोडी चांगली कामगिरी गोलंदाजाचं लाभलेलं सहकार्य एक कॅच ड्रॉप केली नंतर वाढलं होतं का हा संघ एक मोठ्या धावसंख्येच्या दिशेने प्रवास करेल मात्र तसं घडलं नाही. रेग्युलर इंटरवल मध्ये जरूर विकेट गमवल्या बॅटिंग करणाऱ्या टीम आयन स्पोर्ट्स नांदगाव ना. शेवटचं शतक प्रगती पथावर आहे. इथे यावेळेस टाईम चांगली होती चेंडू फलंदाजाचा टान्स होऊ लागला त्या पद्धतीची गोलंदाजी केली जाते. एकही जर विचार केला गेला 2 ते 3 फटके सोडले फक्त या पहिल्या इनिंग मध्ये फक्त एकच षटकार मारलाय बॅटिंग करणार नांदगाव संघानं. यावेळेस बॅटच्या मधोमध प्रत्युत्तर दिलं जात आहे पण मात्र अंतर कापलं नाही आलं नाहीये तेवढ्याच चांगलं दर्जेदार क्षेत्ररक्षण फलंदाज बाद. चेंडू प्रगती पदावर आहे शेवटचा चेंडू 1-2 यावेळेस चेंडूला खोदून काढला काऊ करून मधु क्षेत्ररक्षक येतोय चेंडूवर तेवढ्याच ताकदीचं क्षेत्ररक्षण एकेरी धावकांवर दुहेरी धावांमध्ये करत असताना आणि पंचांचा इशारा इथून आलाय सेफ झोन मध्ये पोहोचलाय आणि एकूणतरीत 4 षटकाचा इथे खेळ समाप्त झालाय आणि धावपलकावरती धाव आहे 31. खूप चांगलं गुणलेखन निकेत नाईकच्या माध्यमातून केलं जातोय. आमच्या जे डाव्या साईडला आहेत आणि आमच्या व्यासपीठावर उजव्या साईडला आहेत आदित्य नाईक. तर जाऊया पहिला खेळ ते समाप्त झाला पहिला सत्र इथे संपलाय. तर जसं दुसरं सत्र चालू होईल तर मी विनंती करतोय तुरमाले संघाचा संघ नाईक आणि नितीन इलेव्हन कोहली संघ दोन्ही संघाच्या संघ नायकाशी आमच्याशी कनेक्ट व्हायचं आहे टॉस साठी. पहिला सत्राचा इथे खेळ समाप्त झाला धावपळकावरती धावा लागल्या 31 धावा बनवायच्या आहेत. द्वितीय सत्रामध्ये बॅटिंग करणाऱ्या टीमला कुंडवालला 32 धावा. लक्ष छोटे आहे मात्र फाईट किती मोठे करेल हे देखील पाहावं लागेल. या ऐकूया द्वितीय सत्रामध्ये सागरजी पाटील यांचा आवाज. थँक्यू सो मच.
तर आमच्या आयोजकांकडून एक विनंती आहे, मनकुशजी नाईक साहेब आपण कुठे असाल तर व्यासपीठावर याव. वासुशेठ भोईर आपण पाहतोय सर तुम्ही देखील या व्यासपीठावर, कारण त्यांच्या माध्यमातून देखील आपण गतवर्षी एक स्पर्धा पाहिली होती, नीती स्पोर्ट्सची ती स्पर्धा होती. आणि केडीएच्या आपण पाहतो याच्या नेक्स्ट मॅच आपल्या समोर असेल, नितीन इलेवन कोहली अगेन्स्ट फाईट करेल तुरमाले संघ. दोन्ही संघ नायकाला इथून एक ऑफिशियल कॉल येतोय आपण व्यासपीठावर यावं टॉससाठी. तर थोडा फास्ट केला, आज 12 संघ आहे. विनंती आहे आमच्या नांदगाव संघाच्या संघ नायकाला प्रतीक तुला देखील, कारण क्षेत्ररक्षण त्वरित तैनात करा. तर सेकंड कॉल केला जातोय तुरमाल्या संघाचा संघ नायक आणि नितीन इलेवन कोहली संघाचा संघ नायक. टॉस साठी यायच आहे. तर यावेळेस आपण पाहतोय एकूण तरीत धावा बनवायचे आहेत 32 धावा बनवायचे आहेत येणारे 24 चेंडू मध्ये. लक्ष छोटे आहे, मात्र फाईट किती मोठी करेल, कारण आपला विजय सोहळा आपला पराभव देखील शत्रूला घाम फोडणारा असला पाहिजे. आणि त्या पराभवाची आणि संघर्षाची प्रेरणा घेऊन मैदानाच्या आतमध्ये आयन स्पोर्ट्स नांदगाव संघ यावेळेस मिहीर स्पोर्ट्स कुंडवाल पहिल्या फेरीमध्ये बॅटिंग करत होती. टॉस जिंकल्यानंतर धावा बनवल्यात नांदगाव संघानं 31 बनवायचे 24 मध्ये 32. यावेळेस बॅटिंग असेल कुंडवाल संघाची, मेहर स्पोर्ट्स कुंडवाल हा संघ इथे बॅटिंग करतोय. समाधानसाठी हा चेंडू होता, शॉर्ट पिच चेंडू होता. फार गती किती आहे, भन्नाट वेगानं फेकलेला चेंडू. पंचांचा इशारा इथं येणं बाकी असेल. नक्कीच बॅटला स्पर्श झाला होता, चेंडू मिळेल डिक्लेअर स्वरूपात एक धाव मिळेल, कारण इनसाइड एज घेतली. समाधान त्या चेंडूवरती सरसावला होता, फटका खेळायचा होता, मात्र इथे शेवटच्या अखेरच्या लास्टच्या मुवमेंटला नाकारलं आणि एकच चेंडू सोडून दिला. यावेळेस गोलंदाज तयार होईल मयूर फडके. मयूर फडकेचा हा चेंडू देखील पहा मयूर, यावेळेस मिळेल एक धाव. आमच्या प्रेझेंटेशन बॉक्स मध्ये आपण पाहतोय ते टॉस केले जाईल. तरी ते तुरमाले संघाचा संघ नायक देखील उपस्थित आहे. यस हॅलो. तर महाराष्ट्र पोलीस आपण आमच्या मंचावर स्थानापन्न व्हा, धन्यवाद. तर यावेळेस आपण पाहतोय चांगली फाईट केली जाईल. यावेळेस स्टेटसचा फटका आहे, फटका कसा जावलाय, हो हो म्हणत चेंडू जाईल सी मारे शिवार जूस हिट षटकार. तरी ते टॉस केलं जाईल. आपण पाहतोय चांगली फाईट केली जाईल. यावेळेस स्टेटसचा यावेळेस फटका खूप चांगला होता, दर्जेदार फटका दाखवला समाधान. यावेळेस देखील प्रहार केलाय, शॉर्ट पिच चेंडू होता, शॉर्ट अँड पुल केलाय, सक्सेस मिळेल का. आता व्हॉट अ कॅच, जजमेंट चांगलं होतं, सुपर कॅच. प्रतीक उद्धारच्या माध्यमातून येतोय.
एक षटकार दाखवला, त्याच्यानंतर प्रतिउत्तर दिलं समाधान वासकरला। तू जर स्वतःला वाघ आणि शेर समजत असेल तर आमच्याकडे देखील शिकाऱ्यांची कमी नाही आहे, आणि तेच दाखवलं या गोलंदाजानं मयूर फडकेनं। कारण पहिल्या जर चौथ्या चेंडूवर षटकार आला आणि लगेचच त्याचं प्रतिउत्तर विकेट घेऊन दिलं, टायमिंग जुळलं नव्हतं, फटका चांगला होता यावेळेस समाधान वासकरचं। नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये इंटर होतोय, फलंदाज आहे यावेळेस सुरेख मयूर फटकेची गोलंदाजी आहे। आपल्या संघाला विजयाच्या दिशा न्यायचं आहे आणि यश चॅम्पियन ट्रॉफीमध्ये आपल्या पुढच्या फेरीत दाखल व्हायचं आहे। धावपळकावरती धावा लागलेत, 8 धावा 1 विकेट लॉस, बॅटिंग करतोय मेयर स्पोर्ट्स कुंडवाल संघ। यावेळेस के भन्नाड वेगाना पंचांकडे अपील, बोट आकाशाकडे, अजून एक बॅक टू बॅक दुसरा विकेट, धक्का क्रमांक दुसरा मिळतोय बॅटिंग करणाऱ्या कुंडवाल संघाला। आमचे महाराष्ट्राचे माती पाऱ्या मुंबई नगरीत कोरून ठेवलाय आगरी गोल्याने तारा, पाऱ्या मुंबई नगरीत कोरून ठेवलाय आगरी गोल्याने तरी ते टॉस केलं जाईल। नेक्स्ट सामना आपल्या समोर असेल नितीन इलेवन कोहली अगेन्स्ट फाईट करेल तुरमाले संघ। सन्माननीय नकुलजी नाईक सरांचे शुभ हस्ते इथे टॉस केला जातोय। नेक्स्ट मॅच आपल्या समोर असेल, तुरमाला अगेन्स्ट फाईट करेल नितीन इलेवन कोहली संघ। तर टॉस जिंकलाय कोहली संघानं, तर नक्कीच दोन्ही संघांना खूप साऱ्या शुभेच्छा। रामजी पाटील साहेब आणि मनकृषी नाईक साहेब आपण देखील व्यासपीठावर येऊन सर आसन असतो व्हायचं आहे। प्रतीक्षा चेहऱ्यावर आपण पाहतोय स्मित हस्ती आहे, कारण खूप चांगली कामगिरी पहिल्या षटकामध्ये केली मयूर फडकेने। नवीन गोलंदाज सेकंड स्पेनमध्ये आपण पाहतोय गोलंदाजी मार्कवर गोलंदाज असेल मनीष फडके। नवीन फलंदाज समाधान वासकर इथे आउट झाल्यानंतर विशाल भोईर आतमध्ये इंटर झालाय। रतन भोईर आणि विशाल भोईर ही जोडी मैदानाच्या आतमध्ये आहे। दोन चेंड हॅलो कोलेगावचे प्रतिष्ठित पंच राम पाटील आमचे मामा यांचे इथे आगमन झालंय, सहर्ष स्वागत। तसेच अमृत भोईर साहेबांचं सुद्धा इथे आगमन होतंय, सहर्ष स्वागत। खेळ चालू करायचा आहे, ओव्हर टू किरण पाटील। तर दोन विकेट परतले, एकापेक्षा एक सरस फलंदाजीचा भरणा असणारा आपण पाहतोय कुंडवाल संघ। मागच्या गतवर्षी देखील खूप चांगला खेळ त्यांच्या माध्यमातून या स्पर्धेमध्ये पाहायला मिळाला होता। शैलेशसाठी हा चेंडू असेल, गोलंदाज सज्ज। यावेळेस सुरेख चेंडू होता, पंचांचा बोर्ड आकाशाकडे, अजून एक विकेट तंबूच्या असलेला, विकेट क्रमांक तिसरा। महाराष्ट्राचा भगवा झेंडा, महाराष्ट्राचा भगवा झेंडा, रायगड किल्ल्यावर हाती तलवार मुखी जय जयकार, हर हर महादेव, हाती तलवार मुखी जय जयकार, हर हर महादेव। नक्कीच सकाळच्या सत्रामध्ये देखील डीजे सँडी पाहतोय, सँडी आपण पाहतोय खूप चांगलं प्रेक्षक वर्गाचं मनोरंजन करताना। कारण डीजे क्षेत्रामध्ये आपण पाहिलं गेलं क्रिकेटच्या कारकिर्दीमध्ये सँडीचं नाव खूप मोठं आहे, सँडी मॅडी हे डीजे आपण पाहतोय, त्यांच्या माध्यमातून एक चांगलं संगीत येतोय, एक दर्जेदार कामगिरी। आणि सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत त्यांचं संगीताच्या जोरावर अनेक खेळाडू असतील जे आणि प्रेक्षकवर्ग जे खुश होत असतात त्या या स्पर्धेमध्ये देखील आपण पाहतो डीजे सँडी इथे उपस्थित आहे। खूप चांगली साऊंड सिस्टम त्यांच्या माध्यमातून आहे, 24 लाईव्ह इव्हेंटच्या माध्यमातून ही स्पर्धा कव्हर देखील केली जाते आहे। नाव काय बॅट्समन
स्ट्राइक पर फलंदाज है प्रसाद भोईर, नॉस्ट्रक एंडला विशाल भोईर, गोलंदाज तैयार। मनीष सहा चेंडू फटका दर्जेदार है, या वेळेस चेंडू फेकून दिलाय सी मारेशे बाहेर, मिळतील सहा धावा, यूज इट षटकार। हा षटकार इथे लगवला, 15 धावा धावपळकावरती आहे, संघाला सावरण्याचा प्रयत्न करत असताना हा फलंदाज प्रसाद भोईर पहिल्या चेंडूवरती आक्रमकता ठासून भरली या फलंदाजामध्ये। गोलंदाज तयार, यावेळेस पहा बॅट स्पीड चांगला होता, आउटसाइड ऑप्शन गेले, एक फटका कन्वर्ट करायचा होता, यावेळेस फटका फसला गेला, चेंडू येतो निर्धाव। एकूणतरी धावा धावपळकावरती आहेत 15 धावा, विकेट बाद झाले 3, बॅटिंग करणारा कुंडवाल संघ आपण पाहतोय। यावेळेस मनीष तयार, मनीष हा चेंडू पहा सुरेख हलक्या हाताने फक्त कट केला गेला होता, टॉपेज घेतली आणि मिळेल एक धाव। यावेळेस मिळेल एक धाव, एक एक धावेनं धावगती इथे जोडण्याचा प्रयत्न केला जातोय। ताली पी नहीं दी जाती परिंदों को उड़ने की, वो खुद करती है मंजिलें रास्ते मंजिलों की। इथे जर पाहायला गेला तरी प्रयत्न खूप चांगले करतोय टीम। त्यावेळेस 8व्या बॅटनं फटका खेळलाय, क्षेत्ररक्षक आलाय, खूप दर्जेदार स्टँडर्ड पण दाखवलाय क्षेत्ररक्षकाचा, चेतन कुठले खूप चांगलं दर्जेदार क्षेत्ररक्षक त्यांच्या माध्यमातून केलं जातोय आपल्या संघासाठी। मनीष होता त्या चेंडूवरती, खूप चांगलं क्षेत्ररक्षक केलं गेलं। एकूणतरीत 12 चेंडूचा इथे खेळ समाप्त झालाय, 12 चेंडूनंतर धावपळकावरती धाबा बनलाय 17 धाबा। गोपीनाथ नाईकचा आशीर्वादानं केलं आयोजन, हा केलं आयोजन, आली हो आली यश चॅम्पियन ट्रॉफी, आली हो यश चॅम्पियन ट्रॉफी, कोहली या गावाला झाली लाखाची गर्दी मैदानाला, यश चॅम्पियन ट्रॉफी बघायला लाखाची गर्दी मैदानाला, यश चॅम्पियन ट्रॉफी बघायला। तर जिंकल्यावर शाबासकीचे हात देण्यासाठी मैदानात उतरण्याआधी जे विश्वासाने ठेवलेले पाठीवर ठेवलेले हात खूप किमती असतात, आणि तेच हात समाधान नक्कीच ठेवले आपल्या टीमच्या पाठीवरती, एक विश्वास दाखवलाय, गरज आहे। यावेळेस 12 चेंडूमध्ये धावा बनवायचे आहेत 15। ते क्षेत्ररक्षक पाहायला गेला, मिडॉन दरम्यान एक क्षेत्ररक्षक आहे, बरोबर पॉइंटला एक क्षेत्ररक्षक आहे, मिडॉन आहे, लॉग ऑफ मध्ये एक क्षेत्ररक्षण पाहायला मिळतोय, आणि डीप मध्ये आपण पाहतोय एक क्षेत्ररक्षक आहे। खूप चांगली क्षेत्ररक्षकाची व्यूहरचना, गोलंदाज तयार। प्रतीकचा हा पहिला चेंडू फटका पसरला गेला की काय, यावेळेस मिळतोय विकेट, अजून एक धक्का मिळतो, कोण बॅटिंग करणार कुंडवाल संघाला। इथे पाहायला गेलं तर खूप चांगली बॉलिंग करतोय प्रतीक उद्दार, पहिल्या चेंडू ते यश मिळाला बाद केलं, फलंदाज होता त्यावेळेस बाद होणारा फलंदाज विशाल भोईरला। प्रतीक सहा चेंडू स्ट्राइक ड्राइव्हचा फटका केलाय, यावेळेस क्षेत्ररक्षक थोडासा फंबलिंग होतोय, त्याचाच फायदा क्षेत्ररक्षक उचलत असताना, आणि ते तोपर्यंत आपण पाहतोय गुड रन बिटवीन द विकेट खूप चांगली आहे।
दहा चेंडू मध्ये अजून देखील धावा बनवायचे आहेत, 13 धावा, धावपळकावरती धावा लागले आहेत 19. मॅच क्लोज आहे. यावेळेस ऑफसाईडची एसटी मिस केली, पंचांचा द्वारकानाथ चोरगे सरांचा इशारा इथून आला. हा चेंडू इथे वाईट असेल, एक धाव एकशा स्वरूपात मोजावी लागेल. आता असेल 10 चेंडू 12. मॅच अजून देखील बॅलन्स आहे, कारण क्रिकेटमध्ये कुठंच टार्गेट सेफ नाही आहे, कारण जोपर्यंत शेवटचा चेंडू फेकला जात नाही आहे. यावेळेस फटका चांगला आहे, टायमिंग प्रॉपर आहे. यावेळेस जर पाहायला गेलं मात्र अंतर कापता आलं नाही आहे. पंचांचा बोर्ड आकाशाकडे, फलंदाज बाद. तर थँक्यू. याच गावाचे एक दर्जेदार आणि उत्कृष्ट समालोचक संतोषजी नाईक साहेब सर इथे उपस्थित आहेत. सर तुमचं देखील मोस्ट वेलकम, मनपूर्वक आणि हार्दिक असं स्वागत यश चॅम्पियन्स ट्रॉफी 2021 मध्ये. सामना अजून क्लोज आहे. सामना होता 10-13, 10-12, आता 9 चेंडू आणा 12 धाब्याची गरज. अजून दोन्ही संघ इथून आर मानायला तयार नाही आहे. यावेळेस देखील शॉर्ट पिच चेंडू होता, पळक चेंडू आशाभूत नजरे फलंदाज पाहतच राहिला. काय बेग होता, वेगवान चेंडू, चेंज ऑफ पेस गोलंदाजी करतोय. यावेळेस फिंगर रोल केले गेले होते, चेंडू ऑफ आउटसाइड ऑफ स्टंप पिच झाल्यानंतर आतमध्ये आला आणि फक्त फलंदाज पाहतच राहिला होता त्या बॉलवर. यावेळेस सुरेख चेंडू मिळेल, चेंडू जाईल डिवॉन स्पॉट मध्ये, टिकलार स्वरूपात मिळेल एक धाबा. एक एक धाबानं धावपळकावरती धाबा लागले आहेत 21. समजदारीचा क्रिकेट मी म्हणेल कुंडवाल संघ खेळतोय, कारण त्यांना माहिती आहे सामना क्लोज नाही ला तर शेवटच्या षटकामध्ये देखील आम्ही सामना जिंकू शकतो. विकेट बाद झाले आहेत तब्बल 5. प्रतीक उदार काही गोलंदाजी करतोय, कठीण परिस्थितीमध्ये संघर्ष करावा लावतो या मेयर स्पोर्ट्स कुंडवाल संघाला. यावेळेस पहा आउटसाइड ऑफ स्टंप पिच केला चेंडू, चेंडू जाईल विकेट किपरच्या हातामध्ये, पंचांचा इशारा आलाय एंड ऑफ द ओव्हर. आणि पहिलेच 6 चेंडू मध्ये शेवटच्या षटकामध्ये धावा बनवायचे 11. संकट काळी तुझी गणेशा दीन जना. थोडा फास्ट खेळायचा आहे, कारण आज 12 संघ इथं खेळले जाणार आहेत या स्पर्धेमध्ये. नाकारांना होकारात आणि स्वप्नांना नियोजनात रूपांतर केलं की एक ध्येय आकार घेऊ लागतं. ते ध्येय असतं जिंकण्याचं, यश चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकण्याचं आणि यश चॅम्पियन्स ट्रॉफी आपल्या गावात नेण्याचं. ते ध्येयच्या दिशेने ते पाऊल टाकत असताना हे दोन्ही संघ, कारण क्रिकेट म्हटलं गेलं तर संघर्ष आहे आणि तोच संघर्ष मैदानाच्या आतमध्ये चालू आहे. गोलंदाजा शेवटचा षटकात चेतन, चेतनचा पहिल्या चेंडू होती प्रहार केला आणि यावेळेस चेंडू फेकून दिला आडव्या बॅट ना सीमा पार, येईल युज इट षटकार. तेच तर चर्चा करत होतो, कारण कुंडवाल संघ तेच प्लॅनिंग मध्ये होता शेवटच्या षटकामध्ये जाऊन मॅच फिनिश करायचं आणि पहिल्या चेंडूवरती दाखवलाय षटकार. बॅट्समन होता त्यावेळेस विराज गायकवाड. काय विराज आपल्या नावाप्रमाणे केली करतोय, विराज केली मी म्हणेल. 5 चेंडू 5 धावा, अजून सामना 50-50 आहे. यावेळेस देखील फटका लगवायचा होता, चेंडू ट्रायव्हल डिक्लर स्वरूपात मिळेल एक धाव.
सामना क्लोज आला आहे. दोन्ही संघ मी म्हणेल हार मानण्यासाठी तयार नाही आहे. तुम्हाला जेव्हा अशक्य असं वाटत असेल, सर्व काही संपलं असं वाटत असेल, तेव्हा मी एकच म्हणे नांदगाव संघ का नाही जमणार असं समजून जर छत्रपती शिवाजी महाराजांनी सोडून दिलं असतं तर आई भवानीच्या साक्षीने घेतलेली स्वप्न स्वराज्याची कधीच पूर्ण झाली नसती. अपयश नावाचा शब्द तुमच्या कानामध्ये जेव्हा फुंकार मारत असेल तेव्हा स्वतःला एकच सांगा, नेव्हर गिव अप, नेव्हर गिव अप. आणि तेच तर ते गरज आहे नांदगाव संघाला. सामना क्लोज आहे, 4-4 धाबा. ज्या प्रेक्षक सपोर्टर असतील नांदगाव संघाला त्यांना वाटत असेल नांदगाव जिंकावं. जे सपोर्टर करत असतील कुंडवाल संघाला त्यांना वाटेल कुंडवाल जिंकावं. आमच्यापेक्षा न्यूट्रल असतील त्यांना वाटेल हा सामना शेवटच्या बॉलपर्यंत रंगावा. इथे फलंदाज आहे यावेळेस श्रीकांत भोईर, गोलंदाज असेल चेतन खुटले. इथे करामत करावी लागेल, षटकाराचं उत्तर प्रत्युत्तर द्यावं लागेल या चेंडूमध्ये. यावेळेला मिडो अंतरमान शतरक्षण ते चुकी करतोय. सिंगल धावाचा कन्वर्ट दुहेरीमध्ये आणि इथे बा मैदानाच्या आतमध्ये धुंडो धुंड साजना ही परिस्थिती आहे. ना तिसऱ्या धावाचे परत असताना इथे फलंदाज बाद होईल. ती 30 धावा आहे. येणारे चेंडू असतील 3 धावा बनवायच्या आहेत. 2 कुंडवाल की नांदगाव, नांदगाव की कुंडवाल, हा समीकरण यश चॅम्पियन्स ट्रॉफीचं मी म्हणे हेच तर खरं यश आहे. कारण एक दर्जेदार सामना पहिलाच नक्की टाळ्या झाल्या पाहिजे ट्रॉफीसाठी. कारण खूप चांगली मॅच, हृदयाचे टोके इथे वाढवणारा दोन्ही बाजून संघ. हृदयाचं प्रेशर नक्की टोके वाढले असतील. इम्प्रेस करणारा सामना, पहिलीच मॅच काय रंगली आहे. 3 चेंडू आणि 2 धावा बनवायचे आहेत. प्रत्येक येणारा डॉट चेंडू इथे मॅच मध्ये घेऊन येईल. बॉलिंग करणारी टीम आहे नांदगाव टीमला, त्याच्या केस फाईट करतोय कुंडवाल संघ. इथे प्लॅनिंग केली जाते आहे, आखली जातो. एक षटकार मी म्हणेन गेम चेंजर झाला, कारण ते षटकार जो पहिल्या चेंडूवरती आला तिथून थोडं मुवमेंट मिळालं बॅटिंग करणाऱ्या टीमला. आणि तिथून मात्र आपला एक मोठा धाडस आणि कॉन्फिडन्सने बॅटिंग करत असणारी हा संघ आपण पाहतोय कुंडवाल संघ. गोलंदाज तयार चेतन. यावेळेस चेंडू उडवला, हवेमध्ये फ्लाय होतोय. 1 धाव इथे कम्प्लीट केली गेली. 1 धावा कन्वर्ट दुहेरीमध्ये. आणि इथे मात्र सामना जिंकला आहे मीर स्पोर्ट्स कुंडवाल संघानं. खूप साऱ्या शुभेच्छा कुंडवाल संघ. हार्डलक बॉईज युवा स्पोर्ट्स नांदगाव संघ, येणाऱ्या नेक्स्ट टुर्नामेंटसाठी प्रतीक तुला आणि तुझ्या संघाला खूप सारी शुभेच्छा. तर जाऊया डीजेकडे, ऐकूया संगीत.